कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सोनाळी गावात विस्कळीत झालेल्या वीज पुरवठ्यावरून ग्रामस्थ आक्रमक झालेत. ग्रामस्थांनी वीज वितरण विभागाच्या वैभववाडी कार्यालयावर मोर्चा काढलाय. ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. 2 दिवसात गावातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. तू फक्त तारीख सांग कनेक्टर काढून दे बा. प्रॉब्लेम झालो आम्ही त्यांना सांगितलं होतं की ना मग तो मला काय झालो एकच साहेब केलं की हे कोणती कर्मचारी असते ना ते हे कॉन्ट्रॅक्टर वेगळे त्याचा काही नंबर नाही यार त्याच्यामुळे ते असतात ना मैत्री काय त्यांच्याशी आमचा संवाद झाला होता ना मग तुझा फोन नाही लागला ते ऑफिसला येणं गरजेचं आहे ना. बंद केला नाही फोन लागत नाही तिने मुद्दाम केलेले MSEBच्या बाबतीत, वीज वितरणच्या बाबतीत हा नुसता एका गावातलाच विषय नाही आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये किंबहुना वैभववाडीत शहरामध्ये सुद्धा या गेल्या 15 दिवसात जी काय हालत बघितली आम्ही, अत्यंत गंभीर स्वरूपाची हालत. आणि आता आमच्या सोनाई गावात 8 दिवस गेले, 8 दिवस 10 मिनटाच्या वर लाईट थांबलेली नाही. हे सगळे आता कसं झालं आहे, ह्याच्यामध्ये जो वायरमन जे असतात ते नवीन आहेत, सगळे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत. वायरमन त्याच्यात कोणतरी आमचे ते फक्त पाटेकर तेवढे फक्त एक हे आहेत लाईनमन म्हणून, काय ते फोन बिन केल्यानंतर धावतात, नाही असं नाही आम्ही म्हणत. पण जे नवीन पोरं आता जे आहेत ती गावात जंगलात घुसून काय करणार आहेत, त्यांना तो फॉल्ट मिळत नाही आहे. म्हणून ह्या लोकांनी वरिष्ठ पातळीवर त्याची दखल घेऊन ह्या लाईनची व्यवस्था केली पाहिजे. अहो कित्येक वर्षाची वीज वितरणची MSEBची लाईन आहे, कित्येक वर्षाची, अक्षरशः पोल जागेवर नाहीत. ते काय करतात, लाईन तुटली तर तेवढ्यापुरता टाका मारतात, काय परत ती लाईन तुटते. आता डिपेनची परिस्थिती जी आहे ना, ते अतिशय गंभीर स्वरूपाची परिस्थिती आहे डिपेनची. तिथे माणूस जर गेला ना, आम्ही जवळ जातच नाही, कारण तिथे बघितल्यानंतर भीतीच वाटते हात लावायला. आधी आम्हाला हात लावायचा अधिकारच नाही, पण जवळ जाऊन जर बघितलं ना तर ते कुठेतरी शॉर्ट सर्किट झालं, आवाज आला तर आम्ही बघायला म्हणून पुढे जातो. तर ते सगळं परिस्थिती बघून DPची एवढी परिस्थिती गंभीर आहे. डेप्युटी अभियंता भेटले चव्हाण साहेब, काय तर त्याने आम्हाला 2 दिवसाची मुदत दिली आहे की आमच्या गावची, मी म्हणतो गावची नाही तालुक्याची करा, लाईन सुरळीत करा. गावात फ्रीज जळतात, तुमचे फॅन जळतात, TV जळतात, हे जर प्रकार होत असतील. आणि मला सांगा, नळ पाणी योजना गावात आहेत, 10-10 मिनिटांनी लाईट गेली तर नळ पाणी मिळेल काय? मग लोकांनी काय बघतच बसायचं? आता आम्ही निवेदन दिलं आहे, जी काय परिस्थिती आता 8 दिवसात घडली त्याचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. आम्हाला चव्हाण साहेबांनी 2 दिवसाची मुदत दिली आहे. आम्ही 2 दिवस वाट बघणार, नाही तर मग काय करायचं आम्ही ठरवू. आश्वासन जे मिळालं आहे ते भाईंनी सांगितलेलंच आहे की आपल्याला MSEBकडून DY साहेबांनी जी आश्वासन दिलेलं आहे 2 दिवसानंतर तुमची लाईन पूर्ववत आम्ही करू. परंतु आता आम्ही म्हणजे मी सरपंच म्हणून गेले कित्येक महिने
त्यांच्या मागे लागलेलो होतो. माझ्या ग्रामपंचायतीचा ग्रामस्थांचा एक मोठा ठराव घेतला, एक 150 लोकांच्या सह्या घेऊन सुद्धा मागच्या महिन्यात मी त्यांना तो अर्ज दिलेला आहे. पण त्याच्यावर कुठलीही कारवाई किंवा कुठलंही उत्तर पत्राद्वारे आजपर्यंत त्यांनी आम्हाला कळवलेलं नाही. आणि त्यासाठी मग हा उद्रेक आहे गावकऱ्यांचा. याचं कारण की ग्रामपंचायतीच्या ठरावाला सुद्धा किंमत देत नसतील तर मग ग्रामस्थांनी अशा पद्धतीचा मोर्चा काढणं गरजेचं होतं. आणि म्हणून या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आजच्या या म्हणजे ऑफिसमध्ये आपण सगळे आमची समस्या मांडण्यासाठी आलो. आणि ज्या काही गोष्टी होत्या त्या अरविंदभाई यांनी बोललेल्या आहेत त्यांच्याबरोबर, आणि त्यांनी 2 दिवसाच्या आपल्याला मुदत दिलेली आहे. अशी परिस्थिती आहे गावामध्ये. भाईंनी सांगितल्याप्रमाणे की DPची अवस्था एवढी वाईट आहे. आणि इथे जे कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे जे वायरमन आहेत तर त्यांना विचारलं असता ते बिंदासपणे सांगतात की आम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये आहोत, त्याच्यामुळे आलो नाही आलो तर ऑफिसला आमचं काही बिघडत नाही अशा पद्धतीचे. मागच्या वेळी 1 महिन्यापूर्वी आमच्याकडे जो वायरमन आहे काम करतो कॉन्ट्रॅक्ट बेसवर, तो वैयक्तिक रजेवर गेला 15 दिवसाच्या, आणि 15 दिवसाच्या कालावधीमध्ये गावामध्ये येणाऱ्या लाईटचा प्रॉब्लेम कोणी सॉल्व करायला तिथे MSEBच्या ऑफिसमधून आमच्याकडे आलेला नाही. अशा पद्धतीची अतिशय गैरव्यवस्था या ठिकाणी वैभववाडीच्या MSEBच्या ऑफिसकडून होत आहे. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा प्रश्न आमच्या गावातला नाही तर संपूर्ण वैभववाडी तालुक्याचा आहे. परंतु आम्ही असं जाणीवपूर्वक या ठिकाणी म्हणतो की वैभववाडी तालुक्यात जरी असला तरी सोनाळी गाव हा गेले 4 वर्ष, मी सरपंच असल्यापासून सातत्याने इकडे येतो आहे, पण 4 वर्ष आमचा फक्त वैभववाडी तालुक्यातले सोनाळी गाव हे दुर्लक्षित आहे असं मला ठामपणे म्हणायचं आहे. अशा प्रकारे आम्ही अजूनही पुढे जर 2 दिवसानंतर त्यांनी जर आमची जी व्यवस्था नाही केली आणि पूर्ववत लाईन नाही झाली तर 2 दिवसानंतर आमचं मोठं आंदोलन आपण करणार आहोत गावकरी. विजेचा प्रॉब्लेम म्हणजे साहेब असं सांगतो की ज्यावेळी म्हणजे साधारणतः पावसाचं चिन्ह जरी असलं तरीसुद्धा त्यांच्या लाईट फॉल्टी होतात. आणि त्यांना विचारलं तर ते जे पोलवरचे जे ते हे असतात ना DO किंवा ते पोलवरचे चिनी मातीची जी भांडी आहेत ती क्वालिटीची नाहीत. आता ही क्वालिटीची वापरायची कुणी, त्यांनी वापरली पाहिजे होती. साधारणतः एखादी म्हणजे पावसाचा आवाज जरी आला तरीसुद्धा लाईट जाते. आणि आमच्या गावामध्ये लाईट जाण्याचं मोठं कारण साहेब झाडं एवढी वाढलेली आहेत तिथे तर त्या झाड तोडायला सुद्धा किंवा ती फांदी मारायला सुद्धा MSEBतून कुठलाही प्रयत्न होत नाही. ग्रामस्थांनी आम्ही सातत्याने त्यांना सांगितलं आहे लागणारं यंत्रसामुग्री आणि मॅनपॉवर जे आहे ते आम्ही तुम्हाला देऊ. गावकरी स्वतः श्रमदानात करतील तरीसुद्धा त्याची दखल या ठिकाणी घेतली जाते. आणि हे मूळ कारण आहे ते म्हणजे झाडी एवढी वाढली आहे आणि त्याच्यामुळे एखादं झाड जर मेन लाईनीला किंवा आपल्या ज्या लाईनी जातात गावामध्ये त्या लाईनी जर चिटकलं तर ती 100% लाईट जाण्याची ही असते. आणि याचं कारण मेन म्हणजे की त्यांच्याकडे ती वापरलेली पोलावरची जी चिनी मातीची जी भांडी आहे ती क्वालिटीची नसल्यामुळे जरा सुद्धा स्पार्क झालं तर मागच्या सगळ्या लाईनी त्या ठिकाणी उडतात. अंडरग्राऊंड ही जशी समुद्र किनाऱ्यापट्टीला मालवण देवगड साईडला अंडरग्राऊंडच्या ज्या वायरिंग केल्या आहेत तशी अति पावसाचा भाग असल्यामुळे अति झाडं व जंगल असल्यामुळे या ठिकाणी इथून आमच्या वैभववाडी तालुक्यात तरी कमीत कमी ती अंडरग्राऊंडवाली लाईन टाकावी ही आमची मागणी तुमच्या माध्यमातून आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.